आला, ठीक आहे. आता आपण ग्रामीण भागातली मुलं, ग्रामीण भागातली मुलं समजा आपण जर एकदम शहरात अचानक आलो आणि शहरामध्ये मॅकडॉनल्ड नावाची जेवणाची खाण्याची एक चेन असते, हॉटेल असतं मॅकडॉनल्ड, ठीक आहे. आता नवीन हॉटेलमध्ये जर आपण गेलो तिथं अनेक नवीन पदार्थ असतात. त्यांची ऑर्डर द्यायची कशी आणि ते खायचे कशी हे आपल्याला माहित नसतं, बऱ्याच वेळेला नसतं आपल्याला. किंवा शहरी भागातील लोक जर गावाकडे आली तर गावाकडचे पदार्थ कसे खायचे हे त्यांना माहित नसतं. हे दोन्ही असतं, आपलं कल्चर असतं, ठीक आहे. तसा प्रकारे या ठिकाणी होऊन जातो, तसा प्रकारे या ठिकाणी होऊन जातो. म्हणजे आपण जर अचानकली पुण्या मुंबई सारख्या ठिकाणी एखाद्या मॅकडॉनल्डच्या चेन मध्ये गेलो जिथे ते फ्रेंच फ्राईज वगैरे मिळतात, हा ना, बटाट्याचे तुकडे मिळतात, पण त्याला वेगळंच नाव असतं काय काय, अरे त्याला बटाटे म्हणतो, लाईक दॅट. हे जसं आपल्यासाठी नवीन असतं तसं या ठिकाणी आपल्याला काही गोष्टी नवीन आहेत आणि त्या गोष्टी आपल्याला त्या अनुषंगाने त्याच्यात, ठीक आहे. सो त्या अनुषंगाने आपण ह्या चॅप्टरमध्ये ते डिस्कस करणार आहोत. नेचर ऑफ केमिस्ट्रीमध्ये कुठलंही मॅटर आपल्या समोर आलं की त्या मॅटरमध्ये कुठले कुठले इलेमेंट्स प्रेझेंट आहेत, विच इलेमेंट्स आर प्रेझेंट, हे आपण त्याच्यामध्ये पाहणार आहोत. त्याच्यानंतर त्यांची किती मात्रा प्रेझेंट आहे, किती अमाऊंट प्रेझेंट आहे हे आपण त्याच्यामध्ये पाहणार आहोत. त्याच्यानंतर मग त्या मॅटरमध्ये मिक्सचर आहे काय ते आपण त्याच्यामध्ये पाहणार आहोत. सो हे सगळं आहे, हे केमिस्ट्रीमध्ये आपण सगळं पाहणार आहोत. हे सगळं पाहण्यासाठी केमिस्ट्रीच्या ब्रांचेस आहेत, केमिस्ट्रीच्या ब्रांचेस आहेत. कालच मी तुम्हाला सांगितलं केमिस्ट्रीच्या खूप साऱ्या ब्रांचेस आहेत. तर सगळ्यात पहिली ब्रांच म्हणजे फिजिकल केमिस्ट्री आहे, दुसरी ब्रांच म्हणजे ऑर्गॅनिक केमिस्ट्री आहे, तिसरी ब्रांच म्हणजे इनऑर्गॅनिक केमिस्ट्री आहे, चौथी अनालिटिकल केमिस्ट्री आहे, पाचवी बायो केमिस्ट्री आहे, देन न्यूक्लिअर केमिस्ट्री आहे, इंडस्ट्रियल केमिस्ट्री आहे. खूप साऱ्या ब्रांचेस आहेत, इलेक्ट्रोकेमिस्ट्री आहे, पॉलिमर केमिस्ट्री आहे. केमिस्ट्रीच्या एवढ्या ब्रांचेस आहेत की दुसऱ्या ब्रांचेस कोणाच्याच नाही. त्यामुळे हे लक्षात ठेवा, केमिस्ट्री इज अ व्हेरी व्हेरी बिग सायन्स आणि व्हेरी व्हेरी बिग सब्जेक्ट, पण खूप इंटरेस्टिंग. फिजिकल सायन्स ही आपली खासियत आहे. नंतर ऑर्गॅनिक आहे, नंतर इनऑर्गॅनिक आहे, आणि हे आपल्याला पाहिजे. आणि तीन ब्रांचेस आपल्याला महत्वाचे आहेत, जे आपण चौथी पण अनालिटिकल केमिस्ट्री, 11वीचा सिलेबस आणि 12वीचा सिलेबस, 4 केमिस्ट्रीच्या होते आपलं फिरणार. फिजिकल केमिस्ट्री, ऑर्गॅनिक केमिस्ट्री, इनऑर्गॅनिक केमिस्ट्री आणि अनालिटिकल केमिस्ट्री, 4 केमिस्ट्रीच्या होते आपण फिरणार. हेच नेचर आहे आणि हे आपण याच्यामध्ये स्टडी करणार आहोत, ठीक आहे. आता आपण खऱ्या अर्थाने चॅप्टरला सुरुवात करूयात. या चॅप्टर मधला सगळ्यात पहिला परीक्षेसाठी महत्वाचा कॉन्सेप्ट, परीक्षेसाठी सगळ्यात महत्वाचा कॉन्सेप्ट मला विचारला झाला म्हणजे मॅटर, ठीक आहे. सगळ्यात पहिले येतं त्याच्यामध्ये मॅटर. आपण पण विचारतो मित्रांना, काय रे काय मॅटर आहे, ते वेगळं, ते वेगळं. आपले मम्मी पप्पा विचारतात, आपण जरा थोडंसं मूड मध्ये असतो, काय रे काय मॅटर आहे की नाही, काय ते वेगळं. म्हणजे सोशली आपण जे विचारतो मॅटर वेगळं. केमिस्ट्रीमध्ये ज्यावेळेस आपण अभ्यासाला सुरुवात करतो सगळ्यात पहिलं मॅटर येतं. मॅटर इज एनिथिंग विच ऑक्युपाय स्पेस अँड हॅज द मास. हे आपण काल पण पाहिलं होतं, कारण हे केमिस्ट्रीमध्ये महत्वाचं आहे. हे समजल्याशिवाय पुढचं लक्षात येणार नाही. मॅटर इज एनिथिंग विच ऑक्युपाय स्पेस अँड हॅज द मास इज कॉल्ड मॅटर. ज्याला जे जागा व्यापतं आणि ज्याला मास असतो, वजन असतं, अशा प्रत्येक गोष्टीला मॅटर असं म्हणतात. आणि ह्या मॅटरचा सेन्स आपल्याला आपल्या 5 सेन्सेसनी होतो. 5 सेन्सनी आपल्याला सेन्स होतो. दिव्या थोरात, प्लीज जो साऊंड आहे ना तो म्यूट करून ठेवतो. मोबाईल वरती सेटिंग असतं बघ बाजूला डाव्या बाजूला, साऊंड तुझा म्यूट करून ठेव. आणि सगळ्या मित्रांना माझी विनंती आहे की शक्यतो लेक्चर मध्ये साऊंड म्यूट करा. आपण ज्यावेळेस गप्पा मारूयात त्यावेळेस आपण तो साऊंड आपण ओपन करूयात. दिव्या थोरात, येस. आता बघ बरं, डिस्टर्बन्स बंद झाला, ठीक आहे. लेक्चरमध्ये थोडासा आपल्याकडून डिस्टर्बन्स येऊ नये म्हणून आपण साऊंड म्यूट करायचा. आपला जर आवाज आला नाही, माझा आवाज आला नाही आपल्यापर्यंत, तर त्या केसमध्ये तुम्ही तुमचा साऊंड अनम्यूट करा आणि मग तुम्ही बोला, ठीक आहे. थँक्यू व्हेरी मच दिव्या. चला आता आपण बघूयात ना की बेसिकली मॅटर म्हणजे काय. मॅटर इज एनिथिंग विच ऑक्युपाय स्पेस अँड हॅज द मास इज कॉल्ड मॅटर, है ना. जे जागा व्यापतं आणि ज्याला वजन असतं अशा प्रत्येक गोष्टीला मॅटर असं म्हणतात. आणि त्या मॅटरचा आपल्याला सेन्स कसं होतं, आपल्याला कसं कळतं ते मॅटर आहे. वी हॅव 5 सेन्सेस, आपल्याला 5 सेन्सेस आहेत, है ना. डोळ्यांनी दिसतं, आईज विजन, नाकाने आपल्याला स्मेल येतो, है ना, नोज स्मेल, कानाने आपल्याला ऐकायला येतं, जिभेने आपल्याला टेस्ट कळते, है ना, टेस्ट बाय टंग, अँड स्किनने आपल्याला टच करतो. बघा, डोळे, नाक, कान, जीभ आणि स्किन याने आपल्याला 5 गोष्टींचा सेन्स होतो. डोळ्याने दिसतं, नाकाने वास येतो, कानाने ऐकायला येतं, जिभेने टेस्ट करते आणि स्किननी स्पर्श करतो. सो दीज आर द 5 सेन्सेस. आणि ह्या 5 सेन्सेसनी ज्याचं ज्याचं ज्ञान होतं, ज्याचं ज्याचं आकलन होतं, दॅट एव्हरीथिंग इज कॉल्ड मॅटर. साऊंड ऐकायला येतो, गाणी ऐकायला येतात, शिव्या पण ऐकायला येतात, ते पण मॅटर असतं. ते दिसत नाही पण ते मॅटर असतं, है ना. आपल्यासमोर एखादा दगड असेल, एखादी वस्तू असेल, गाडी असेल, 2 व्हीलर असेल, 4 व्हीलर असेल, पेन असेल, ते आपल्याला डोळ्यांनी दिसतं. पुस्तक असेल आपल्या डोळ्यांनी दिसतं, मोबाईल डोळ्यांनी दिसतो, ते सगळं मॅटर आहे. म्हणजे मोबाईल हा पण एक मॅटर आहे.
आपल्या घरामध्ये काही छान वस्तू बनत असते त्याचा वास येतो, वास हे पण एक मॅटर आहे. आपण काय खाल्लं की आपल्याला टेस्ट समजते. लाडू खाल्ले त्याची वेगळी टेस्ट असते, चहाची वेगळी टेस्ट असते, कॉफीची वेगळी टेस्ट असते, ती टेस्ट आपल्याला कळते, त्याला पण एक मॅटर म्हणतात. आणि आपल्याला स्किननी स्पर्श होतो, आपण धडकलो, भिंतीला धडकलो, आपण एखाद्या माणसाला धडकलो किंवा आपण कुठेतरी पडलो तर आपल्याला स्किननी स्पर्श होतो, काय पिन टोचली स्पर्श होतो, त्याला पण मॅटर असं होतं. म्हणजे आपल्या 5 सेन्सनी आपल्याला ज्या ज्या गोष्टींचं ज्ञान होतं त्या सगळ्या गोष्टींना आपण मॅटर असं म्हणतो. त्यामुळं केमिस्ट्रीच्या अभ्यासाला सुरुवात केली की सगळ्यात पहिले मॅटर येतो. मॅटर इज एनिथिंग विच ऑक्युपायज स्पेस अँड हॅज द मास and whose presence can be detected with our 5 senses. Whose presence can be detected with our 5 senses. आपल्या 5 सेन्सनी ज्याचं ज्ञान होतं त्या सगळ्याला मॅटर असं म्हणतात. फॉर एक्झाम्पल पेन, मोबाईल, गाणी, आवाज, पक्ष्यांचे आवाज, हे सगळे मॅटरमध्ये, हे सगळं मॅटरमध्ये येतं. त्याचा सेन्स आपल्याला होतो, त्याला मॅटर असं म्हणतात. मग आता केमिस्ट्रीमध्ये ह्या मॅटरचे परत 2 टाईप होतात. मॅटरचे पुन्हा 2 टाईप होतात. ओके, पहिला टाईप होतो प्युअर मॅटर किंवा प्युअर सबस्टन्स, आणि इथं होतं मिक्सचर. असे 2 टाईप होतात. मॅटरचे 2 टाईप मिळतात, एक प्युअर मॅटर किंवा प्युअर सबस्टन्स, आणि मॅटरला सबस्टन्स असं पण म्हटलं जातं, पण जास्त सायंटिफिक वर्ड आहे मॅटर. SUBSTANCS, सबस्टन्स म्हणजे पदार्थ. ओके सर, त्याला सबस्टन्स असं म्हणतात, SUB म्हणजे सबस्टन्स असं म्हणतात. तर मॅटर म्हणजे प्युअर मॅटर किंवा प्युअर सबस्टन्स, आणि मॅटर इज ऑल्सो क्लासिफाइड टू मिक्सचर. आता मिक्सचरचे पुन्हा 2 टाईप मिळतात. मिक्सचरचे पुन्हा आपल्याला 2 टाईप मिळतात. एक म्हणजे होमोजिनियस मॅटर किंवा सबस्टन्स, आणि इथं म्हणतात हेट्रोजिनियस मॅटर. ओके, हेट्रोजिनियस मॅटर असं म्हणतात. त्यामुळे हे 2 टाईप आले, लक्षात घ्या. होमोजिनियस मॅटर आणि हेट्रोजिनियस मॅटर असे 2 टाईप मला याच्यामध्ये परत मिळतात. हा फरक तुम्हाला त्या ठिकाणी मिळतो. प्युअर मॅटर मध्ये आलं की त्याच्यामध्ये पुन्हा 2 मिळतात आपल्याला. प्युअर मॅटर मध्ये पुन्हा 2 मिळतात. एक मिळतं एलिमेंट आणि दुसरं मिळतं कंपाऊंड. एलिमेंट आणि कंपाऊंड. आता एलिमेंट मध्ये पुन्हा 3 मिळतात. एलिमेंट मध्ये 3 मिळतात. तर त्याचा पहिला जो प्रकार आहे एलिमेंट मधला त्याला आपण म्हणतो मेटल. दुसऱ्याला म्हणतो आपण नॉन मेटल, आणि तिसऱ्या म्हणतो आपण मेटॅलॉइड असं म्हणतो. वेरी क्लिअर नाव. होप सो सगळ्यांना चार्ट दिसतोय. मी ड्रॉ केलेला, टेबलवरती ड्रॉ केलेला, बोर्डवरती ड्रॉ केलेला चार्ट दिसतोय. कदाचित माझं हँडराईट एवढं चांगलं नाही, ते तुम्हाला समजणार नाही, पण मी सांगतो की काय लिहिलेलं आहे. सगळ्यात पहिलं मॅटर ज्याची डेफिनेशन आपण पाहिली, anything which occupies space and has the mass is called as matter, and this matter is classified into 2 categories. त्याचे 2 वर्ग केले जाऊ शकतात. Number 1 is a pure matter and number 2 is a mixture matter or mixture. ओके, तो प्युअर अँड मिक्सचर असे 2 टाईप होतात. आता प्युअरचे पुन्हा 2 टाईप होतात. एक होतं एलिमेंट आणि दुसरं होतं कंपाऊंड. आता एलिमेंटचे पुन्हा 3 टाईप होतात, मेटल्स, नॉन मेटल्स आणि मेटलॉइड्स. हे आपल्याला माहिती आहे, मेटल्स, नॉन मेटल्स आणि मेटलॉइड. धातू, अधातू आणि धातू सदृश्य आपण असं पाहतो. मेटल म्हणजे धातू है ना, मेटल, नॉन मेटल म्हणजे अधातू, आणि मेटलॉइड्स म्हणजे धातू सदृश्य, लाईक दॅट आपण त्याला म्हणतो. त्याची उदाहरण आपण पाहूया. पण मेटल्स, नॉन मेटल्स, मेटलॉइड हे सगळे एलिमेंटचे टाईप आहेत. एलिमेंट हा प्युअर मॅटरचा टाईप आहे, प्युअर मॅटर हा मॅटरचा टाईप आहे. कंपाऊंडचे मात्र काही टाईप आहेत. कंपाऊंड एकच त्या ठिकाणी मिळतो आपल्याला. मिक्सचरचे पुन्हा 2 टाईप मिळतात, होमोजिनियस अँड हेटरोजिनियस. आता हे काय आहेत आपण पाहूया. मॅटरची डेफिनेशन सगळ्यांना कळली असेल, आपण पाहिलेली आहे की व्हॉट इज मॅटर. त्याच्यानंतर बघतोय आपण की व्हॉट इज दिस प्युअर सबस्टन्स. प्युअर सबस्टन्स कशाला म्हणायचं? प्युअर सबस्टन्स इज अ सबस्टन्स which could not be further simplified, further decomposed into more simpler substances is called as pure matter. प्युअर मॅटर असं असतं की ज्याला पुढे परत डिकम्पोज करता येत नाही, ब्रेक डाऊन करता येत नाही, त्याच्यापासून छोटंसं काय ऑप्शन करता येत नाही. जसं आपण आपल्या याच्यामध्ये पाहतो की एखाद्या मॅटरला जर आपण ब्रेकडाऊन केलं तर मॅटर पासून आपल्याला सगळ्यात छोटा पार्ट म्हणजे ऍटम मिळतो. ऍटम हा ना, म्हणजे कुठल्याही पदार्थामध्ये सगळ्यात छोटा पार्टिकल काय असतो, तर ऍटम असतो. आता ऍटमला ब्रेकडाऊन करता येतो का, तर सायन्स मध्ये करता येतो, पण आपल्याला वाटतं तो किती छोटा पार्टिकल आहे, त्याला कसं आपण ब्रेकडाऊन करणार, लाईक दॅट, तसा प्रकार आहे. सो इन दॅट सेन्स या ठिकाणी प्युअर मॅटर म्हणजे एक असं मॅटर असतं, असा पदार्थ असतो की ज्या पदार्थाचं पुन्हा साध्या पदार्थामध्ये रूपांतर करता येत नाही, त्याच्यापेक्षा साध्या पदार्थामध्ये रूपांतर करता येत नाही. प्युअर मॅटर or pure substance is a substance which could not be further decomposed. Decompose करणे म्हणजे ब्रेक करणे. ओके,
दिस कुड नॉट बी फर्दर डिकम्पोज इनटू मोर सिम्पलर सबस्टन्सेस. अजून साध्या पदार्थामध्ये जर डिकम्पोजिशन करता येत नाही, त्याचं ब्रेकडाऊन करता येत नाही, त्याला तोडता येत नाही, त्याचे लहान तुकडे करता येत नाही, असा त्याचा अर्थ होतो. वेगवेगळ्या प्रकारचे असतात, असं त्याला म्हणतो आपण. प्युअर मॅटर म्हणजे ते. आणि हे प्युअर मॅटर मध्ये काय येतं, तर मूलद्रव्य येतात. फॉर एक्झाम्पल तुम्ही मूलद्रव्याचं उदाहरण घ्या, एलिमेंटचं उदाहरण घ्या. आपल्याला माहिती आहे त्याला 118 एलिमेंट्स, पिरियड टेबलमध्ये 118 मूलद्रव्य आहे. ठीक आहे. त्याचं कुठलं एक मूलद्रव्य तुम्ही घ्या, 118 मूलद्रव्य, तुम्ही कार्बन एक मूलद्रव्य आहे, हायड्रोजन एक मूलद्रव्य आहे, नायट्रोजन एक मूलद्रव्य आहे, कॉपर एक मूलद्रव्य आहे, आयर्न एक मूलद्रव्य आहे, हो की नाही? हे सगळे मूलद्रव्य आहेत. आता तुम्ही जर समजा हायड्रोजन घेतला, हायड्रोजन याचं मूलद्रव्य घेतला आपण, तर हायड्रोजनच्या मूलद्रव्याला अजून साध्या ह्याच्यामध्ये ब्रेकडाऊन करता. हायड्रोजनच राहतो, त्याला तुम्हाला ब्रेकडाऊन करताच येत नाही. हायड्रोजन पेक्षा साधं काहीच नाही. हायड्रोजन हेच एक बेसिक मूलद्रव्य आहे, त्याला अजून ब्रेकडाऊन करून वेगळं काहीतरी तयार करता येत. फॉर से एक्झाम्पल, समजा तुम्ही कंपाऊंड घेतलं, कंपाऊंड. आता एलिमेंटचे एक्झाम्पल म्हणजे काय? एलिमेंटचे एक्झाम्पल आहे हायड्रोजन, नायट्रोजन, ऑक्सिजन, कॉपर, फॉस्फरस, हे सगळे एलिमेंट्स आहेत. आणि कंपाऊंडचं जर एक्झाम्पल घेतलं तर से H2O. H2O हे कंपाऊंडचे म्हणजे त्याला संयोग असं म्हणतात मराठीत. मूलद्रव्य आणि संयोगी असं ते म्हणतो. तर हे मूलद्रव्य आहे आणि संयोग आहे. ठीक आहे. सो एलिमेंट अँड कंपाऊंड. In that sense, you can say element are these hydrogen, nitrogen, oxygen, copper, and compounds are hydrogen and oxygen. याचं मिक्सर होऊन तिथं वॉटर तयार झालं. त्याला संयुगी असं म्हणतो. मग कंपाऊंडच्या बाबतीत अशी डेफिनेशन येते की कंपाऊंड इज कॉम्बिनेशन ऑफ 2 or more elements. Compound is a molecule, is the substance which is formed by a combination of 2 or more elements. एकापेक्षा जास्त मूलद्रव्य एकत्र येऊन जे तयार होतं त्याला आपण कंपाऊंड असं म्हणतो. एकापेक्षा जास्त मूलद्रव्य म्हणजे हायड्रोजन आणि ऑक्सिजन एकत्र आला की वॉटर तयार होणार आहे. कार्बन आणि ऑक्सिजन एकत्र आला की कार्बन डायऑक्साईड तयार होणार आहे ना. हायड्रोजन आणि क्लोरीन एकत्र आला की HCl तयार होणार आहे. त्याला आपण संयुग असं म्हणतो. त्याला इंग्लिशमध्ये कंपाऊंड असं म्हणतो. या अर्थाने असं होतं की वॉटर हे कंपाऊंड आहे. वॉटर हे कंपाऊंड आहे. अँड कंपाऊंड इज अ प्युअर सबस्टन्स विच कॅन बी डिकम्पोज इन टू मोर सिम्पलर सबस्टन्सेस. कंपाऊंडला सिम्पलर सबस्टन्सेस मध्ये ब्रेकडाऊन करता येतं, एलिमेंटला ब्रेकडाऊन करता येत नाही, लक्षात घ्या. आता वॉटरला जर तुम्ही ब्रेकडाऊन केलं, तर वॉटरमध्ये तुम्हाला हायड्रोजन आणि ऑक्सिजन वेगवेगळा मिळणार आहे. ओके, मिळणार आहे. आणि जर हायड्रोजन ऑक्सिजन वेगवेगळा मिळणार असेल तर त्याला ब्रेकडाऊन करता येतं असं त्याचा अर्थ होतो. म्हणजे पाण्याला जर आपण ब्रेकडाऊन केलं, डिकम्पोज केलं, तर त्याच्यापासून हायड्रोजन आणि ऑक्सिजन वेगळा होऊ शकतो. ज्याच्यापासून 2 किंवा 2 पेक्षा जास्त पदार्थ वेगळे होऊ शकतात त्याला कंपाऊंड असं म्हटलं जातं. कंपाऊंड इज द सबस्टन्स, प्युअर सबस्टन्स विच कॅन बी simplified into more simpler substances. Okay, an element is the substance which could not be simplified, which could not be decomposed. त्याला ब्रेकडाऊन करता येत नाही, ज्याला डिकम्पोज करता येत नाही त्याला एलिमेंट असं म्हणतात. एलिमेंट कुड नॉट बी डिकम्पोज आणि कंपाऊंड कॅन बी डिकम्पोज. कंपाऊंडला डिकम्पोज करता येतं सिम्पलर सबस्टन्स मध्ये, साध्या सबस्टन्सेस मध्ये, आणि एलिमेंटला ब्रेकडाऊन करता येत नाही. ठीक आहे, या आपण त्याला. मग प्युअर सबस्टन्स म्हणजे काय? प्युअर सबस्टन्स म्हणजे हाच आहे की ज्याच्यामध्ये जो सबस्टन्स आहे तो प्युअर फॉर्म मध्ये असतो. त्याच्यामध्ये त्याचं जे कॉम्पोजिशन असतं, केमिकल कॉम्पोजिशन फिक्स असतं. सो दिस इज द मॅटर, दिस इज अ सबस्टन्स हुज केमिकल कॉम्पोजिशन इज फिक्स्ड, इट डू नॉट व्हेरी. दॅट इज कॉल्ड प्युअर सबस्टन्स. त्याला आपण प्युअर सबस्टन्स असं म्हणतो. क्लिअर? त्यामुळे मॅटर झालं, प्युअर सबस्टन्स झालं, आणि कंपाऊंड एलिमेंट झालं. आता एलिमेंट मध्ये परत 3 टाईप मिळतात तुम्हाला. दॅट इज मेटल्स, नॉन मेटल्स आणि मेटॉलाइट्स. मेटल्स तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. मेटलच्या प्रॉपर्टीज आहेत, आपण गुणधर्म म्हणतो, बरोबर ना? मेटलच्या प्रॉपर्टी कोणी सांगेल मला, ज्यांना तुमच्यापैकी माहिती आहे मेटलचे गुणधर्म कुठले कुठले आहेत? तुम्ही 10वीला केलेलं आहे का नवीन नाही तुमच्यासाठी? जे तुम्हाला माहिती आहे ते तुम्ही तरी कोणीतरी सांगा. चला, कम ऑन. इज देयर एनीवन मेटलचे गुणधर्म मला सांगेल मराठीत किंवा इंग्लिश मध्ये, कसे पण सांगा. कम ऑन. येस. Metals are lustrous, ductile, malleable, sonorous, good conductors of heat and electricity, and hard to break. व्हेरी गुड, व्हेरी गुड, व्हेरी गुड, व्हेरी गुड. नाव काय तुझं? साधना. साक्षी. साक्षी ना? साक्षी. व्हेरी गुड, व्हेरी गुड. साक्षी, साक्षीने खूप छान सांगितलं. मेटल्स आर हॅव्हिंग द लस्ट्रस प्रॉपर्टी. Metals are malleable, metals are ductile, and metals are hard to break down. These are the properties of metal what she has described, and these are very right. तुम्हाला मेटल has lustrous property. मेटल चमकतो. लस्ट्रस म्हणजे चमकतो. मेटल जर फ्रेशली आपण कट केला तर तो त्याचा सरफेस आपल्याला चमकताना दिसतो. दॅट इज कॉल्ड एज लस्ट्रस प्रॉपर्टी. एव्हरी मेटल हॅज अ प्रॉपर्टी कॉल्ड एज लस्ट्रस प्रॉपर्टी.
लस्टर असते. मेटलला आपण मेटल इज अ डक्टाईल, म्हणजे त्याला वायर मध्ये रूपांतर करतात. म्हणजे आपल्याकडे करंटच्या वायर असतात, घरामध्ये आपण अनेक तारा वापरतो, वायर वापरतो. त्या सगळ्या वायर मेटल पासून, मेटल असं स्ट्रेच केला जाऊ शकतो वायर मध्ये. ती पण प्रॉपर्टी. मेटल इज अ डक्टाईल आणि मेटल इज मॅलिएबल. मॅलिएबल म्हणजे काय की मेटलला जर हॅमर केला आपण, हॅमर म्हणजे घराने मारलं तर मेटलचं 3 शीट तयार होतं, तेव्हा पत्रे तयार होतात ना. आपण घराकडे जे पत्रे वापरतो घरासाठी गावाकडे वगैरे, ते पत्रे कशाचे असतात तर मेटलचे असतात. तर पत्रे कसे तयार केले जातात तर मेटलच्या शीटवरती, मेटलवरती असं जर हॅमरनी मारलं, प्रेशर दिलं तर मेटलच्या पत्र्यात रूपांतर होऊ शकतं. त्याला आपण मॅलिएबल असं म्हणतो. ती एक प्रॉपर्टी मेटलची आहे. मेटल्स हार्ड टू ब्रेक डाऊन, म्हणजे मेटल तोडायला पण डिफिकल्ट असतात. अशा प्रकारच्या प्रॉपर्टी ह्या मेटलच्या असतात. सो दीज आर द प्रॉपर्टीज ऑफ मेटल. मेटल हॅज द लस्टर्स प्रॉपर्टी, मेटल इज मॅलिएबल, मेटल इज डक्टाईल, and metal is hard substance. The melting point, boiling points are even very high. So these are the properties of the metal, what we can say. So very good, Sakshi. Next, is there any property of the non-metals? Anyone will tell me? Non-metal? Yes. Bolo? Non-metal may be solid, liquid, or gaseous at the room temperature. Non-metal do not possess luster, and it is a bad conductors of heat and electricity, and it is neither malleable and nor ductile. Very good, very good, very good. So see, this is very good. मतलब you know already की आपण 10th ला 9th ला पाहिलेलं आहे, त्यामुळे आपल्याला तुम्हाला चांगलं माहिती आहे. छान. So non-metals are the substances त्याच्यामध्ये आपण म्हणतो की what are the property we are seeing in the metals, these are actually absent here. Non-metals are non-lustrous, they are not malleable, they are not ductile, they may be in a solid, liquid, or gaseous state, like that. So these are the properties of the non-metal. They are your non-conductors of electricity. There are some exceptionally having the conductance of electricity. Say for example, graphite. Graphite is non-metal ion, but it can conduct the graphite is a metal ion actually, but it can show the conductivity. But non-metals are purely non-conductor of electricity. That's carbon, nitrogen. हे जे सगळे मूलद्रव्य आहेत ते नॉन मेटल्स मध्ये या ठिकाणी येतात, जे नॉन कंडक्टर ऑफ इलेक्ट्रिसिटी आहेत, सल्फर वगैरे. सो मेटॅलॉइड्स आर द सबस्टन्सेस जे दोघांच्या मधले गुणधर्म दाखवतात. मेटॅलॉइड्स हे मेटलचे काही गुणधर्म दाखवतात, मेटॅलॉइड्स हे काही नॉन मेटलचे गुणधर्म दाखवतात. त्यामुळं ह्यांच्या ज्या प्रॉपर्टी असतात मेटॅलॉइडच्या, ते दोघांच्या मधल्या प्रॉपर्टीज असतात. दोघांच्या मधल्या प्रॉपर्टीज असतात, त्याला आपण असं म्हणतो मेटॅलॉइड्स असं म्हणतो. त्यामुळं ह्या दोघांना दे शो द सम ऑफ द प्रॉपर्टीज ऑफ मेटल्स. म्हणजे काही मेटलचे कंडक्टर्स आहेत, काही मेटलचे मॅलिएबल डक्टाईल पण आहेत, आणि काही मात्र नॉन मेटल सारखे, दे आर नॉन लस्टर्स, नॉन कंडक्टर्स ऑफ इलेक्ट्रिसिटी, दे मे एक्झिस्ट इन गेसेस ऑर सॉलिड लिक्विड स्टेट लाईक दॅट. सो हे या ठिकाणी मेटॅलॉइड्स आहेत. मेटॅलॉइड्स आर द सबस्टन्सेस विच शोज the properties of metals as well as non-metals. So हे कॉम्बिनेशन त्याच्यामध्ये असतं, त्याला आपण मेटॅलॉइड्स असं म्हणतो. सो क्लिअर ऑल ऑफ यू? सगळ्यांना लक्षात आलं असेल की मॅटर इज क्लासिफाइड इनटू प्युअर मॅटर अँड मिक्सचर. Pure matter is a matter or substance which has a definite composition and which do not vary, and these are called as pure matter. Pure matter is classified into elements and compound. Element is a matter which could not be further decomposed into more simpler substances, which could not be broken down into more simpler substances, is called as an element. And compound is a substance which can be decomposed into simpler substances by ordinary chemical change. Okay. मग एलिमेंट हॅज द मेटल्स, नॉन मेटल्स अँड मेटॅलॉइड्स. आता या बाजूला येतो आपण मिक्सचर मध्ये. मिक्सचर आणि प्युअर सबस्टन्स मध्ये फरक आहे. प्युअर सबस्टन्स हॅज अ डेफिनाइट कॉम्पोजिशन विच डू नॉट वेरी, अँड हियर इट इज अ मिक्सचर ऑफ 2 or more substances with no definite composition. No definite composition. Here definite composition fixed. Here no definite composition. वेरी होऊ शकतं. आता मिक्सरचं एक बेस्ट एक्झाम्पल म्हणजे काय की आपल्या गावाकडे आपण दूध काढत असतो, दूध असतात, दुधामध्ये आपण पाणी मिक्स करतो, नाही? आजकाल तर बरंच काय काय ते फॅट लागल्यामुळे युरिया वगैरे असं काय काय ऍड करत असतात. तुमच्यापैकी बऱ्याच जणांना माहित असं काय ऍड करतात. हे चुकीचं आहे, रॉंग आहे, हा ना. परंतु मिक्स करतो आपण बऱ्याच वेळेला. दुधामध्ये पाणी तर नॉर्मलीच मिक्स केलं जातं, हो की नाही? दूध ही वेगळा पदार्थ आहे आणि पाणी ही वेगळं पदार्थ, हे दोन पदार्थ मिक्स केले. मग आता दुधामध्ये किती पाणी चालतं तर ते माणसावर डिपेंड आहे. 1 लिटर दुधामध्ये कुणी 1 ग्लास पाणी टाकेल, कुणी अर्धा कप पाणी टाकेल, कुणी 2 ग्लास पाणी टाकेल, जाणार त्याच्यामध्ये. ठीक आहे. किंवा घरामध्ये जरी आपण दूध बनवत असलो, म्हणजे दूध तापवत असलो, तर त्याच्यामध्ये सुद्धा आपण पाणी मिक्स करतो, हा ना. किंवा गावाकडे काही लोक अल्कोहोल घेतात, अल्कोहोलमध्ये पण पाणी टाकून घेतात, हो की नाही? हे जे आहे हे मिक्सचर आहे, त्याला मिक्सचर असं म्हणतात. 2 किंवा 3 किंवा जास्त पदार्थ त्याच्यामध्ये एकत्र असतात आणि त्याच्यामध्ये कॉम्पोजिशन वेरी असतं. कॉम्पोजिशन वेरी म्हणजे कसं की 1 ग्लास दूध, 1 ग्लास वॉटर, ते पण मिक्सचर आहे. 2 ग्लास दूध, 1 ग्लास पाणी, हे पण मिक्सचर आहे, हा ना. 1 लिटर दूध आणि अर्धा कप पाणी, हे सुद्धा मिक्सचर आहे.
त्यामुळे पाणी किती आणि दूध किती हे बदलू शकतं, पण जे काय तुम्ही मिक्स कराल त्याला आपण मिक्सरच असं म्हणणार. सॉरी. किंवा आपण बऱ्याच वेळेला सकाळी आपल्यापैकी तुमच्यापैकी काही जण दूध पण पित असतील, हा ना, फ्रेश ज्यांच्या घरात आहे. मग दुधामध्ये आपण काय करतो, दूध पाणी तर टाकलेच असतं, पण दुधामध्ये थोडी साखर पण टाकली जाते. साखर टाकल्यानंतर ते पण त्याच्यामध्ये मिक्स होते. आता साखर किती टाकायची हे पण प्रत्येकाची आपापली आवड असेल. कुणी 1 चमच टाकत असेल, कुणी जास्त टाकत असेल, कुणी बिना साखरेचा पण चहा पित असेल किंवा दूध पित असेल. सो लाईक दॅट. त्याला आपण मिक्सर असं म्हणतो. म्हणजे ज्याच्यामध्ये द मिक्सर इज द सबस्टन्स, इज द कॉम्पोनंट वेअर 2 or more substances are mixed with each other with a varying composition. Varying composition म्हणजे different composition. म्हणजे दोन्ही समजा ए आणि बी चं मिक्सर असेल तर ए ची क्वांटिटी किती पण असू शकते, बी ची क्वांटिटी किती पण असू शकते. ती क्वांटिटी कमी जास्त होते त्याला आपण मिक्सर असं म्हणतो. सो मिक्सर इज द substance, is the matter having combination of 2 or more substances. 2 or more किती पण होऊ शकतात आणि वेरिंग कॉम्पोजिशन, त्यांचं कॉम्पोजिशन व्हेरी होऊ शकतं, म्हणजे क्वांटिटी व्हेरी होऊ शकते. जसं मी तुम्हाला सांगितलं 1 ग्लास दूध, 1 ग्लास दूध, 1 ग्लास पाणी, 2 ग्लास दूध आणि 1 ग्लास पाणी असं पण होऊ शकतं, काही होऊ शकतं. त्याला आपण मिक्सर असं म्हणतो. ठीक आहे. नाउ नेक्स्ट इज होमोजिनियस मिक्सर. होमो या शब्दाचा अर्थ आहे सेम. होमो या शब्दाचा अर्थ आहे सेम आणि हेट्रो या शब्दाचा अर्थ आहे डिफरंट. लक्षात घ्या. सगळ्यात पहिलं होमो हा शब्द सेम अर्थाने वापरला. हे सगळं ग्रीक वर्डिंग आहे ना, ग्रीक वर्डिंग आहे. दुर्दैवाने सायन्स आपल्याकडे डेव्हलप झालं नाही, फारसं झालं पण कमी झालं, आणि ग्रीक आणि तिकडे सायन्स जरा जास्त डेव्हलप झालं, त्यामुळे नॉमनक्लेचर त्यांचं येतं. ओके. तो होमो ह्या शब्दाचा अर्थ आहे सेम आणि हेट्रो ह्या शब्दाचा अर्थ आहे डिफरंट. होमोजिनियस मिक्सचर और होमोजिनियस मॅटर आणि हेट्रोजिनियस मॅटर. आता दुधामध्ये एकदा आपण पाणी टाकलं की परत काढून घेऊ शकत नाही. म्हणजे समजा असं होतं की तुम्हाला आईने सांगितलं की चला आता त्या दुधामध्ये अर्धा ग्लास पाणी टाक, आणि चुकून आपण 1 ग्लास पाणी टाकलं तर पाणी जास्त झालं. ऍक्च्युली टाकायचं होतं अर्धाच लिटर, त्याच्यामध्ये अर्धाच ग्लास टाकायचं होतं, पण आपल्याकडून पूर्ण 1 ग्लास टाकला गेला. आता ते पाणी परत काढता येत नाही. हा, काढण्यासाठी कदाचित तुम्ही जर हिटिंग करत दुधाला तर त्याचं पाणी निघून जाईल, तो भाग वेगळा आहे. पण टाकलं की लगेच आता पाणी काढून घेतो, सिम्पली नॉट. ओके. त्यामुळं त्याला युनिफॉर्म असं म्हणतात. म्हणजे दुधामध्ये पाणी मिसळलं की ते एक जिन्सी होतं, एक जिन्सी, युनिफॉर्म. पाणी आणि दूध वेगळं दिसत नाही, ते एकत्रच दिसतं. त्यात असं नाही बघा, त्या कोपऱ्यात दुधाच्या भांड्यामध्ये कोपऱ्यात पाणी जाऊन बसलं आणि बाजूला सगळं दूध आहे. इट्स नेव्हर हॅपन्स. त्याला होमोजिनियस सोल्युशन असं म्हणतात. किंवा पाण्यामध्ये तुम्ही साखर टाकली आणि साखर एकदा का विरघळली की साखर वेगळी दिसत नाही तुम्हाला. दॅट इज युनिफॉर्म मिक्सचर असं म्हणतात. एक जिन्सी मराठीत आपण त्याला म्हणतो, इंग्लिशमध्ये युनिफॉर्म मिक्सचर. व्हेनेवर 2 substances are mixed with each other and they form uniform mixture. युनिफॉर्म, सेपरेट आउट करता येणार नाही, डोळ्यांनी दिसणार नाही. दॅट इज कॉल्ड, यू कॅन से, होमोजिनियस मिक्सचर. एक जायचं होतं, सेम होतात, एक सारखं होऊन जातं. So this is the mixture in which both of the substances mix with each other uniformly. That is called as a homogeneous substance, homogeneous matter. आणि हेट्रोजिनियस मध्ये समजा की दुधामध्ये आपल्याकडून थोडंसं काहीतरी एक प्लास्टिकचा आपल्या एक तुकडा पडला, हा, कधी कधी दुधाच्या पिशवीचा प्लास्टिकचा तुकडा दुधाच्या ह्याच्यामध्ये पडतो. तो प्लास्टिकचा तुकडा आपण लगेच काढून घेऊ शकतो, तो सेपरेट आउट होऊ शकतो. हेट्रोजिनियस मध्ये 2 different phases and there is no uniform mixture. किंवा समजा आपण आता एखादा दगडच पडला, समजा छोटासा दगड पडला दुधामध्ये उडून, समजा दगड पडला, तो दगड जाऊन तळाला बसेल, तो आपल्याला काढून घेता येईल, फिल्टर करून काढून घ्यायचं कसं तरी काढून घेता येईल. ओके. दॅट इज व्हॉट वी कॅन से, सेपरेट दिसेल. किंवा तेल पडलं, समजा तेल जरी पडलं त्याच्यामध्ये, तर तेलाचा आणि दुधाचा लेअर वेगळा असतो, लेअर वेगवेगळे असतात. दे आर इमिसिबल लाईक दॅट, आणि त्यामध्ये वेगळे पण दिसू शकतात, करू शकतात. त्या अर्थाने आपण म्हणतो हेट्रोजिनियस, म्हणजे देर आर 2 different phases and they are not uniformly mixed. सगळ्यात महत्त्वाचा शब्द कुठला आहे? युनिफॉर्मली मिक्स. इथं म्हणणार बोथ ऑर मोर, जेवढे काय असतील तेवढे पदार्थ, तेवढे सबस्टन्स, ऑल आर युनिफॉर्मली मिक्स्ड, आणि हिअर दे आर नॉट युनिफॉर्मली मिक्स्ड. जे युनिफॉर्मली मिक्स होत नाहीत दॅट इज द हेट्रोजिनियस मिक्सचर, आणि जे युनिफॉर्मली मिक्स होतात दॅट इज, यू कॅन से, होमोजिनियस मिक्सचर. हे मिक्सचरचे 2 टाइप आहेत. मिक्सचर इज द कॉम्बिनेशन of 2 or more substances whose composition may vary. And here, when 2 or more substances combine uniformly with each other, that is homogeneous mixture. If they do not combine uniformly, then that is called as a heterogeneous mixture. Clear with this? Hope so everyone amongst you got this, what is here matter. So we are here with some basic concepts in chemistry. And basic in concepts in chemistry मध्ये सगळ्यात पहिला आपण पाहिलं introduction to some basic concepts in chemistry chapter. दूसरा पहिला आपण nature of chemistry. तीसरा पहिला आपण matter. Matter is anything which occupies space and has the mass is called as matter, and whose presence can be detected with our 5 senses.
Matter is classified in two categories. That is, you can say pure matter and you can say mixture. Pure matter is a combination of two or more substances, or is the chemical substance, is the substance which has a definite composition. Which has a definite composition. Here, it do not have the definite composition, but there is a mixture of number of substances, combination of number of substances whose composition may vary. Here, composition do not vary. Then mixture has two types: the homogeneous and heterogeneous, where the two or more substances are uniformly mixed with each other. Here, they are not uniformly mixed with each other. Then with the elements, element is a pure substance which could not be further decomposed, broken down into simpler substances. And compound is the substance which can be broken down into simpler substances by ordinary chemical change. And it consists of metals, non-metals, and metalloid. You know the properties well for what are the properties of metals, non-metals, and metalloids. Clear with this? So that is what we can say. This is the matter for what we have here. Here. Now let's move to the next topic of this chapter. Yeah, chapter. The next topic is there are states of matter. There are states of matter. Okay, हम matter तो देख रहे हैं. Now, आता है matter चे type येतात. So what are the states of matter? तुम्हाला माहिती आहे? What are the states of matter? Matter, there are states. Which one? Solid, solid, liquid, and Liquid and gases. gases. Very good, very good, very good. So there are three states of matter: solid, liquid, and gaseous. और हम अच्छी तरह जानते हैं what are the properties of solid, what are the properties of liquid, what are the properties of gaseous one, है ना? Solids have definite, बोलो, solids have definite shape and definite volume, and particles are arranged in a definite order. What about liquid? Liquids do not have what? They do not have definite shape, but they have definite volume. What about gaseous one? They neither have definite volume nor the definite shape. That is what we can say here. So these are the very important. There are three states of solid. Fourth state is also been recognized by the scientists, but not been agreed by the scientist community. कुठली आहे ती fourth state? कोणाला माहिती आहे का? बोला बोला. Plasma. Plasma is the fourth state which has been recognized by the scientists, but not has been agreed. Semi-solid, semi-liquid अशा प्रकारचे प्लाझ्मा स्टेट सायंटिस्ट लोकांनी मांडलेली आहे. आतापर्यंत आपण तीनच स्टेट मानतो, पण चौथी स्टेट सायंटिस्टनी मांडलेली आहे प्लाझ्मा स्टेट, पण अजून ती सायन्स मध्ये अग्री झालेली नाही आणि म्हणून ते आपल्या सिलेबस मध्ये आलेली नाही. कदाचित फ्युचरमध्ये ती येऊ पण शकते वन्स सायंटिस्ट अग्री विथ दॅट. पण आतापर्यंत तीनच स्टेट आहेत: सॉलिड, लिक्विड अँड गॅसियस. सॉलिड्स मध्ये पार्टिकल्स आर अरेंज इन डेफिनेट ऑर्डर, मतलब ऍटम्स मॉलिक्यूल जे असतात ते डेफिनेट ऑर्डर मध्ये अरेंज केलेले असतात सॉलिड्स मध्ये, अँड सॉलिड्स आर डेफिनेट शेप अँड डेफिनेट व्हॉल्यूम. Liquids मध्ये particles are not arranged in a definite order, and that's why they have the definite volume but not the shape. They acquire the shape of the container. ज्या भांड्यामध्ये आपण ठेवू त्या भांड्यांचा आकार ते घेतात, and these are called the liquids. आणि गॅसेस मध्ये ना त्यांना डेफिनेट शेप असतो ना त्यांना डेफिनेट व्हॉल्यूम असतं, हे असतं. आणि हे जे तिन्ही स्टेज आहे ते इंटर कन्व्हर्टिबल आहे. म्हणजे सॉलिडला कन्व्हर्जन लिक्विड मध्ये करता येतं, लिक्विडचं कन्व्हर्जन गॅस मध्ये करता येतं, गॅसचं कन्व्हर्जन लिक्विड आणि लिक्विडचं कन्व्हर्जन वापस सॉलिड मध्ये करता येतं. ऑल आर इंटर कन्व्हर्टिबल. सारे एकमेकांमध्ये इंटर कन्व्हर्ट करता येऊ शकतात, येतात, पण त्यासाठी टेम्परेचर आणि प्रेशरची कंडिशन असते. त्यामुळे टेम्परेचर आणि प्रेशर दीज आर द टू मेजर कंडिशन्स ऑन विच दिस थ्री स्टेट ऑफ मॅटर डिपेंड्स. आपण आपल्याकडे समजा आपण आईस घेतला, आईस म्हणजे बर्फ आहे ना, तर बर्फ ही सॉलिड फेज आहे आणि बर्फाला जर आपण हीट केलं तर आपल्याला काय मिळणार आहे? वॉटर. वॉटर ही लिक्विड फेज आहे. आणि जर आपण पाण्याला हीट केलं तर त्याच्यापासून वाफा तयार होणार, वॉटर वेपर्स तयार, तर आपण गेसेस असं म्हणतो. म्हणजे बघा, पाणी हे तिन्ही स्टेट मध्ये एक्झिस्ट करू शकतं, है ना. फ्रीजर मध्ये ठेवलं की पाण्याचा आईस तयार होतो, किंवा आपल्याकडे काश्मीरमध्ये, हिमाचलमध्ये, कुलू मनालीला बर्फ पडत आणि तो बर्फ असतो, है ना. ती सॉलिड फेज आहे, ती सॉलिड फेज आहे. त्याच्यानंतर तुम्ही ज्यावेळेस इकडे जाता, आपण ज्यावेळेस त्याला हीट करतो त्यावेळेस त्या बर्फाचं पाणी तयार होतं, दॅट इज द लिक्विड फेज. आणि त्याला हिटिंग केलं, वेपर्स मध्ये कन्व्हर्जन, दॅट इज यू कॅन से गॅसियस स्टेट. अशा स्टेट्स आहेत and they are interconvertible depend upon the temperature and pressure conditions. Temperature, pressure condition वरती त्या आपल्याला कन्वर्ट करता येतात. That is what we can say about the states. ठीक आहे. Now one more thing related with this, nothing but the physical properties and chemical properties. Physical property and chemical properties. Props. Okay. Physical and chemical property. नेक्स्ट कॉन्सेप्ट रिलेटेड विथ दॅट स्टेट तेवढंच होतं आपल्याला. स्टेट्स ऑफ मॅटर नावाचा एक पूर्ण चॅप्टर आपल्याला पाहिजे जो आपण पुढच्या चॅप्टरमध्ये पाहणार आहोत. ठीक आहे. नेक्स्ट कॉन्सेप्ट असा वेगवेगळा कॉन्सेप्ट आहे. पहिला कॉन्सेप्ट होता मॅटर, त्याच्यानंतर स्टेट्स ऑफ मॅटर. आता इथं फिजिकल प्रॉपर्टीज आणि केमिकल प्रॉपर्टीज काय असतात. सुरुवातीलाच आपण डेफिनेशन मध्ये पाहिलं की ह्या चॅप्टरमध्ये आपण काय डिस्कस करणार आहे.
तर ह्या चॅप्टरमध्ये आपण सगळ्यात महत्वाची गोष्ट जी डिस्कस करणार आहे ती म्हणजे अशी आहे की व्हॉट आर द फिजिकल प्रॉपर्टीज, व्हॉट आर द केमिकल प्रॉपर्टीज. केमिस्ट्रीमध्ये फिजिकल प्रॉपर्टीज केमिकल प्रॉपर्टी येणारच. फिजिकल प्रॉपर्टीला इंग्लिशमध्ये भौतिक गुणधर्म म्हणतो आणि केमिकल प्रॉपर्टीला आपण रासायनिक गुणधर्म असं म्हणतो. सो प्रत्येक पदार्थाचे काही भौतिक गुणधर्म असतात आणि प्रत्येक पदार्थाचे काही रासायनिक गुणधर्म असतात. एव्हरी मॅटर और एव्हरी सबस्टन्स हॅज सम फिजिकल प्रॉपर्टीज अँड एव्हरी सबस्टन्स हॅज सम केमिकल प्रॉपर्टीज. आता फिजिकल प्रॉपर्टीज मध्ये काय काय येतं लक्षात घ्या. फिजिकल प्रॉपर्टी मध्ये काय काय येतं? कलर, ऑर्डर, मेल्टिंग पॉइंट, बॉइलिंग पॉइंट, रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स. ओके, रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स ह्या सगळ्या प्रॉपर्टीज आहेत फिजिकल प्रॉपर्टी मध्ये येतात. प्रत्येक पदार्थाला काहीतरी कलर असतो, काहीतरी ऑर्डर असते, त्याचा मेल्टिंग पॉइंट असतो, त्याचा बॉइलिंग पॉइंट असतो, त्याचा रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स असतो, त्याचा डेन्सिटी असतो. ह्या सगळ्या फिजिकल प्रॉपर्टीज आहेत. सो वी हॅव द फिजिकल प्रॉपर्टी. तर केमिकल प्रॉपर्टीमध्ये केमिकल असतात. केमिकल म्हणजे ऍक्च्युअली केमिकल रिएक्शन असते. ऍक्च्युअल केमिकल रिएक्शन असते. म्हणजे समजा आपण कार्बन घेतला तर कार्बनची ऑक्सिजन बरोबर रिएक्शन काय होते, कार्बनची हायड्रोजन बरोबर काय रिएक्शन होते. त्यामुळं केमिकल प्रॉपर्टी जर आपल्याला पदार्थाची पाहिजे असेल तर प्रत्यक्ष रिएक्शन करावी लागते आणि तिथं केमिकल चेंज होतो, बदलून जातो पदार्थ. म्हणजे कार्बनला एकदा ऑक्सिजन बरोबर रिॲक्ट केला की कार्बन डायऑक्साईड तयार होणार आहे. त्यामुळे कार्बन तुमचा कायमचा बदलून जातो आणि तो कार्बन डायऑक्साईड मध्ये कन्व्हर्ट होतो. कदाचित कार्बन डायऑक्साईड पासून परत तो ऑप्टेन करता येईल आपल्याला, परंतु तेवढ्या रिएक्शन पुरता तो बदलून तर जातो. सो केमिकल प्रॉपर्टीज आर ऍक्च्युअली the change in chemical composition, actually change in chemical composition, because actual chemical reaction occurs and then we can find out what the chemical reaction is. प्रत्यक्ष chemical reaction करावी लागते and what happens after the chemical reactions, that is studied and that properties are the chemical properties. तो कुठल्याही पदार्थाच्या केमिकल प्रॉपर्टीज जर आपल्याला माहिती करून घ्यायची असेल तर प्रत्यक्ष केमिकल रिएक्शन आपल्याला करावी लागते. सो केमिकल रिएक्शन करत असताना त्या पदार्थाला वेगवेगळ्या याच्याबरोबर आपल्याला रिॲक्ट करावं लागतं. सो दॅट्स वाय these are the properties which can be studied only after a chemical reaction. Pratyaksha chemical reaction where chemical change occurs. So chemical properties are studied by actually reacting that substance with some another substance as reagents, and then that is studied, the chemical properties are studied. Whereas when we come to the physical properties are order, then you can say colors, melting point, boiling point. These are the properties. जसं आपल्याला माहिती आहे की पाण्याचा मेल्टिंग पॉइंट हा 0 डिग्री सेल्सिअस प्लस आहे किंवा पाण्याचा बॉइलिंग पॉइंट हा 100 डिग्री सेल्सिअस आहे. पाणी 100 डिग्रीला बॉइल होतं. बॉइलिंग पॉइंट म्हणजे उत्कलनांक आणि मेल्टिंग पॉइंटला काय म्हणतात, द्रावणांक असं काहीतरी म्हणतात. मला सगळीच टर्मिनॉलॉजी मराठीत नाही जाणार लक्षात घ्या. पण मेल्टिंग पॉइंट म्हणजे कदाचित तो द्रावणांकच असणार आहे आणि मेल्टिंग पॉइंट म्हणजे त्याला उत्कलनांक असं म्हणतात. हे फिक्स आहे. ठीक आहे. तर ह्या सगळ्या प्रॉपर्टीज आहेत ह्या फिजिकल प्रॉपर्टीज. फिजिकल प्रॉपर्टीज ह्या मेजर करण्यासाठी तुम्हाला केमिकल चेंज करायची गरज नाही. तर काय सहज मोजता येऊ शकतात, डोळ्यांनी पाहता येऊ शकतात. कलर हा डोळ्यांनी पाहता येतो, सहज पाहता येतील, ऑब्झर्व करता येतील आणि सहज मोजता येतील अशा ज्या प्रॉपर्टी असतात त्याला आपण फिजिकल प्रॉपर्टीज म्हणतो. प्रॉपर्टीज विच कॅन बी इझिली मेजर्ड और कॅन बी ऑब्झर्व, these are called as physical properties. So physical properties need not to have the chemical change, परंतु केमिकल प्रॉपर्टीज मध्ये तर मात्र केमिकल चेंज व्हावा लागतो. ह्या अशा सगळ्या प्रॉपर्टीज आहेत. त्यामुळे आपण प्रत्येक पदार्थाच्या फिजिकल अँड केमिकल प्रॉपर्टीज पाहणार आहोत. क्लिअर विथ दिस? व्हॉट आर द फिजिकल प्रॉपर्टीज? These are the properties which can be easily measured. These are the physical properties which can be easily measured. And number two, there are some of the properties which can be easily observed. These are called physical properties, and chemical properties are actually chemical reaction has to be done, and that chemical reaction is observed and studied. What the chemical change actually occurs, that is called. These are called chemical properties. Clear with this? So that's all for today's lecture. आजच्या लेक्चर साठी एवढं बरोबर आहे, सफिशियंट आहे. काय काय झालं ते परत एकदा आपण रिकॉल करूया. सगळ्यात पहिलं आपण पाहिली इंट्रोडक्शन टू सम बेसिक कॉन्सेप्ट्स इन केमिस्ट्री, नेचर ऑफ केमिस्ट्री. ते परीक्षेला विचारलं जाणार नाही. मॅटर पासूनचा पुढचा टॉपिक परीक्षेला विचारला जाऊ शकतो. मॅटरची डेफिनेशन परीक्षेला विचारली जाऊ शकते. व्हॉट इज मॅटर? मॅटर इज एनिथिंग which occupies space and has the mass is called as matter. Matterचे टाइप्स विचारले जाऊ शकतात. मॅटर इज क्लासिफाइड इनटू प्युअर मॅटर और प्युअर सबस्टन्स अँड यू कॅन से मिक्सचर. त्याचे डेफिनेशन विचारले जाऊ शकते. मिक्सचरचे दोन टाइप, होमोजिनियस आणि हेटेरोजिनियस, त्या डेफिनेशन विचारले जाऊ शकतात. एलिमेंट अँड कंपाऊंड. एलिमेंटचे परत मेटल्स, नॉन मेटल्स आणि मेटॉलाइट्स ते आपण त्याच्यामध्ये पाहिलं. ठीक आहे. त्याच्यानंतर आपण पाहिलं व्हॉट आर द स्टेट्स ऑफ मॅटर. देयर आर 3 स्टेट्स ऑफ मॅटर, सॉलिड, लिक्विड अँड गॅसियस. आणि आता आपण पाहिलं how to measure or what are the physical properties and chemical properties. कुठल्या कुठल्या फिजिकल प्रॉपर्टीज असतात आणि त्या कशा स्टडी केल्या जातात आणि कुठल्या केमिकल प्रॉपर्टीज असतात ते एवढं आपण पाहिलं. आजच्यासाठी ह्या चॅप्टरसाठी सफिशियंट आहे. उद्या आपण भेटूयात परत नवीन पुढच्या कॉन्टेंटसाठी, युनिट्स आणि लॉज ऑफ केमिकल कॉम्बिनेशन या टॉपिकचा. टिल देन होप तुम्हाला आजचं सगळं समजलंय. उद्या आपण नवीन चॅप्टरचं भेटूयात. थँक्यू व्हेरी मच. सी यू टुमॉरो.